नमस्कार. आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. एक वाटी मी छोटी वाटी साबुदाणा रात्रभर भिजायला ठेवलेला होता. आणि ही भगर आहे पहा. याला काही ठिकाणी वरई म्हणतात. तीही रात्रभर मी भिजायला ठेवली होती. ही स्वच्छ मी साबुदाणा आणि वरई स्वच्छ धुवून घेतली. नंतर आपले अगदी थोडंसं पाणी ठेवून आपण भिजायला ठेवलेलं आहे. हे पहा, तुम्ही 4 ते 5 तासही भिजायला ठेवू शकता. हा पहा, तो साबुदाणा आहे तो मिक्सरमध्ये मी टाकून घेत आहे पूर्ण. आणि याची आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता यामध्येच मी जी भगर ठेवलेली आहे ती सगळी टाकून घेत आहे आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत मी अर्धी वाटी या भगरमध्ये टाकून घेणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण पेस्ट करून घेणार आहोत. हे पहा, याची शेंगदाण्याची आणि भगरीची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे आपण सगळं एकत्र करणार आहोत. यामध्ये मी दही साबुदाण्याची पेस्ट केलेली आहे. यामध्ये भगर आणि शेंगदाण्याची पेस्ट टाकून घेत आहे. आणि आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि परत आता मिक्स करून मी झाकून ठेवणार आहे एक 10 ते 15 मिनिट. हे पहा, पीठ आता व्यवस्थित सेट झालेलं आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मी तेल टाकून घेत आहे. यावरती आपण पाणी शिंपत आहे थोडं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता पहा, यामध्ये मी मिश्रण टाकून घेत आहे. हळू आपल्याला फिरवायचं आहे. तुम्ही पाहत असाल याला खूप छान जाळी तयार झालेली आहे. आता याच्या साईडने आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि वरती थोडंसं तेल टाकायचं आहे. तुम्ही तुपाचा यूज करू शकता. आता मी हे आता मी पलटून घेतलेलं आहे. याच्या साईडने अगदी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. आता पहा, हा डोसा आपला तयार आहे. हे पहा, किती छान होतो, एकदम कुरकुरीत होतो. आता आपण दुसराही डोसा मी करून घेणार आहे.
हा पहा पूर्ण असा जाळीदार होतो आणि खायलाही खूप छान लागतो. साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी मी व्हिडिओच्या एंडला टाकत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. हे झाले पहा आपले उपवासाचे डोसे तयार. या डोस्यांबरोबर तुम्ही शेंगदाण्याची आमटी खाऊ शकता, खूप छान लागते, किंवा दही खाऊ शकता. शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि स्क्रीनच्या एंडलाही तुम्हाला ती रेसिपी येईल, त्याच्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.